नमस्कार. माझं नाव साहिल प्रवीण परब. मी नुकताच MSc-ITचा कोर्स केला. MSc-ITमध्ये जेव्हा मी कोर्स करत होतो, तेव्हा मला बऱ्याच साऱ्या टूल्स शिकायला मिळाल्या. मला AI टूल्स शिकायला मिळालं. परत वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट कसं यूज करतात. 2-3 तासाची प्रेझेंटेशन 5 ते 10 मिनिटात कशी रेडी होते, ते मला AIद्वारे कळलं. आणि AIमुळे मला एक नवीन दिशा दिसली, की आपण चुटकीसरशी आपण किती मोठं काम असू दे, ते चुटकीसरशी करू शकतो. Unreal MLद्वारे कितीतरी आपण असे व्हिडिओ क्रिएट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मला एक असाइनमेंट होती. असाइनमेंटमध्ये माझा डान्स करतानाचा व्हिडिओ दाखवायचा होता. मग मी माझा एक फोटो घेतला, तो पेस्ट केला. पेस्ट खाली कमांड दिली, की डान्सिंग व्हिडिओ. तर तो मी अपलोड केला. मग त्या AIद्वारे चांगली माझी एक व्हिडिओ तयार झाला. AI हे खरोखर खूप वंडरफुल आणि खूप एक्सलंट माइंड ब्लोविंग फीचर आहे. शिका MSc-ITची किमया आणि पहा MSc-IT AIची क्रांतिकारी, चमत्कारी आणि मॅजिकल अशी दुनिया. थँक्यू MSc-IT. थँक्यू MKCL. शिकूया AI ची क्रांती. चला करूया MSc-IT. आजच नजीकच्या MSc-IT केंद्रात आपला प्रवेश निश्चित करा.